आपल्या यूट्यूब चॅनलवर आता निघालो आपण खारघरला वॉटरफॉलमध्ये। तर बघूया तिकडे किती पाणी आहे आणि काय आणि कसं जायचं ते। आता जस्ट निघालो कामोठ्यावरून, चला बघूया। वॉटरफॉलच्या जवळ आणि आता चालावं लागेल आपल्याला। इथून गाडी पार्क केली, छोटा मित्र प्रतीक। जवळ असल्यामुळे खूप सारी गर्दी आहे, त्याला बघायला भेटलं। तर पाण्यातून आपण चाललो, लोक इथे जेवणाची सोय घेऊन पूर्ण चाललेली आहे। मध्ये बिर्याणी आहे, कोणाला यायचं असेल तर तुम्ही पूर्ण जेवण बिवण घेऊन इकडे येऊ शकता। वातावरण एकदम मस्त आहे, पाऊस आता नुकताच पडून गेला। पोचू पास कुठून लांबून येत असाल तर जवळचं स्टेशन आहे खारघर, तिथे उतरून तुम्ही रिक्षा करू शकता किंवा तुम्हाला बस पण मिळते। आज रविवार असल्यामुळे बघा किती खूप गर्दी झाली, गर्दी झाली।
व्यापाऱ्यांना धोका होईल किंवा इतर लोक आलेले आहेत त्यांना काही धोका होईल. तुम्ही इथे एकदम फक्त एन्जॉय करायला या आणि फक्त एन्जॉय करा. ही मजा परत कुठे